आप देख रहे हैं मुंबई मेट्रो। अगर कोई अपाहिज है और कार चलाना उसकी तमन्ना है तो निराश होने की जरूरत नहीं। हम आपको उस शख्स से मिलवाते हैं जो विकलांगों को उनकी जरूरत के मुताबिक कार डिजाइन करके देता है। कार डिजाइनर फर्डिनेंड रॉड्रिग्स। अपने यारों के बीच फर्डी के नाम से मशहूर इस शख्स ने अब तक करीब 1000 अपाहिजों को उनकी सुविधा के मुताबिक कार डिजाइन करके दिया है। मीट द पर्सन कंसर्न, अंडरस्टैंड व्हाट इज रिक्वायरमेंट। इट्स बेसिकली काइंड ऑफ पुटिंग योरसेल्फ इन हिज सीट एंड ट्राइंग टू अंडरस्टैंड व्हाट ऑल द फंक्शंस दैट ही वुड नीड टू ऑपरेट विद हिज हैंड और विद हिज लेग। डिपेंडिंग ऑन यू नो व्हाट काइंड ऑफ डिसेबिलिटी ही हैज, यू फाइन ट्यून इट टू यू नो सूटेड फॉर हिम। बेसिकली द मॉडिफिकेशन दैट ही हैज डन इज इट इज फुल्ली हैंड कंट्रोल्ड। I couldn't drive, couldn't press the accelerator and all. So this is, when you pull it, this becomes an accelerator. When you press it, it works as a brake. This is a clutch button. When you put the car in gear, you need to press this clutch and put the car in gear. And then pull the accelerator and the car moves on, it rolls on. And when you have to brake, there's another clutch button that you need to press simultaneously. I've been driving since last 4 years. And I've never found any problem on the way. Maybe he also looks up to me. That's always back of the mind is there. And as such, I've never faced problem in law. I've never stuck on the road. There is a lever given to me on my left hand. It works as a brake as well as a accelerator. If I pull it, it's accelerator, and if I push it, it's a brake. And there's a clutch given along with that. So when I apply the full brake, the clutch can be pressed. At the same time, he has given me a clutch, electronic clutch switch with the gear stick to change my gears. He has also given me a knob on my steering wheel so that I can steer my wheel with one hand. Ferdinand Rodrigues, fondly called Ferdy, has been customizing cars for the physically challenged for the last 18 years. What started off as a hobby is today a serious passion. He's got to look at a car which is easy for him to get in and out. That's one of the most important things, and you know, rather than looks or anything else of the car. So once he decides on the getting in and out of the car is very comfortable for him, then he can decide on whether he wants to use a manual or an automatic transmission V2. It is not a must to go in for an automatic transmission vehicle, which is the common notion. In most cases, a manual transmission will do. If you have a left limb disability, you can go in for a manual transmission vehicle. This is a normal car. And fit a hand-operated clutch. Whereas if you have a right limb disability, you can also go in for a manual transmission vehicle and fit a hand-operated brake and accelerator. Now, if you have both limb disability, there are two options. You can either go for an automatic transmission vehicle, which in case you'll have to fit a hand-operated brake and accelerator. Or if you want to opt for a manual vehicle, then you'll have to fit a hand-operated brake, accelerator and clutch. You know, that's the kind of decision which you need to take depending on the kind of disability you have. But there are a few permissions and clearances required before the disabled can take their car out on the roads. Firstly, they have to obtain a fitness certificate, which in Bombay you have to get it from Haji Ali, and you need to make an appointment with them. And they will conduct a physical test on you to ascertain your fitness, and they will write their recommendations of what kind of hand controls you need to use on the vehicle. Then after that, you need to approach the RTO and get a BT form, and that form basically takes permission for fitting, making alterations to your vehicle, which you need to fulfill. Then you need to get the car modified and then probably get your learner's license and then give the your main driving test. Sanjay says the whole process is really not that tough, and if you have the will, you'll find a way. And after all that's done, there's nothing stopping anyone with a handicap to be in top gear.
प्रियंका ही आहे, ती अशाच एका खास माणसाच्या घरी आहे. प्रियंका. नक्कीच अमृता, मी आता फ्रेडी रॉड्रिग्स यांच्या घरी आहे आणि आम्ही मस्त सकाळी सकाळी चहा वगैरे पित आहोत. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग. पण सर, तुम्ही तुमचं वेड आहे गाड्यांचं कम्प्लिटली, तुम्ही स्वतः सीईओ आहात महिंद्रा ऑथराइज सर्व्हिसचे, ओके, घरी तुमच्या भरपूर फॉर्म्युला वनच्या कार्स आहेत, सगळं आहे, पण तुम्हाला सर्वात जास्त लोक ओळखतात ते म्हणजे मॉडिफाईड कार मॉडिफिकेशन साठी. टेल मी मोर अबाउट दॅट, क्या है आपका ये पॅशन क्या है, बिकॉज आप फिजिकली चैलेंज लोगों के लिए आप मॉडिफाइड कार्स बनाते हो. एक्चुअली जो फिजिकली चैलेंज में इतना पैशन है गाड़ी के लिए कि हमको चलाने के लिए बहुत शौक है, और जो फिजिकली चैलेंज के लिए ये भी चैलेंज ही है, और उनको भी जो गाड़ी चलाना है जो जॉय है वो मैं छीनना नहीं चाहता है कि, हाँ. कि जो जॉय मुझे है चलाने के लिए कि उनके पास भी रहना चाहिए, तो इसलिए मैं गाड़ी मॉडिफिकेशन चालू किया. तो 1984 में जब पहला गाड़ी मैं किया, अपना गाड़ी पे स्टार्ट किया था, फिर उसके बाद एक डॉक्टर का गाड़ी किया, तो उसके बाद जो एक दूसरे से बोल बोल के चालू किया. मुझे बताइए सबसे चैलेंजिंग कार कौन सी थी अभी तक करने के लिए, कि ऐसे आपको लगा करना तो बहुत है मुझे लेकिन थोड़ा दिक्कत आ रही है या बहुत ही चैलेंजिंग है. एक्चुअली सबसे चैलेंजिंग गाड़ी था जो संजय जोशी के लिए बनाया था. अच्छा. 2000 में. हाँ. अभी तो उसने दूसरा गाड़ी ले लिया, मगर उस टाइम उनके पास मारुति जिप्सी था. हाँ. और मारुति जिप्सी वो पूरा ब्रेक एक्सेलेटर और क्लच तीनों उनका हाथ में दिया हुआ था. हाँ. और उसने कम से कम 1,00,000 किलोमीटर चलाया वो गाड़ी. ओके. और उस टाइम तो व्हील चेयर हॉइस्ट नहीं था, मगर वो गाड़ी के पीछे से अंदर जाता था और फिर ड्राइवर सीट पे जाके पूरा हैंड कंट्रोल जो है पूरा गाड़ी हैंड पे चलाता था. ओ ग्रेट. ओके. तुम्ही इतक्या लोकांसाठी गाड्या मॉडिफाय केल्या आहेत, पण एक खरंच वेगळा एक्सपिरियन्स होता तो स्टीफन हॉकिंग यांच्यासाठी तुम्ही गाडी मॉडिफाय केलेली. इतक्या मोठ्या माणसासाठी, इतक्या प्रसिद्ध माणसासाठी तुम्ही गाडी मॉडिफाय केली, हाऊ वॉज द एक्सपिरियन्स? जो एक्सपीरियंस था उनको ऐसा एक्सप्रेस नहीं कर सकता है, क्योंकि एक्चुअली जब भी हमको जो इंक्वायरी आया था कि स्टीवन हॉकिंग आ रहे हैं और उनके लिए कुछ गाड़ी मॉडिफाई करना है, तो मुझे नहीं पता था कि वो वही स्टीवन हॉकिंग है जो साइंटिस्ट है. हाँ. मगर जब एंड स्टेज में मुझे पता लगा तो मुझे डर लगा कि अभी इतना बड़ा आदमी के लिए मैं कैसा बनूं, क्या बनूं, और मेरे पास जो आया था सिर्फ वो उनका व्हीलचेयर का डायमेंशन मिला था और कुछ नहीं था मेरे पास, तो वो हिसाब से उनका गाड़ी मॉडिफाई किया कि उनको एक्चुअली व्हीलचेयर गाड़ी के अंदर लेना था और उनको मोबिलिटी के लिए मुंबई में, और फिर सोच के बनाया. तो क्रिसमस न्यू ईयर ऐसे ही चले गए, जो गाड़ी में बनते 22 दिन में बना दिया गाड़ी, और तब उनको एयरपोर्ट में जब मिलने गया, रिसीव करने गया, तो मुझे इतना डर लग रहा था कि वो बैठ जाएगा गाड़ी में या नहीं बैठेगा, मगर भगवान का इच्छा से तो सब यू नो एवरीथिंग वेंट वेल एंड दैट वाज वेरी सेटिस्फाइंग. और जो जब वहाँ यहाँ से जब दिल्ली गया तो उनको गाड़ी चाहिए था, तो गाड़ी यहाँ से मुंबई से दिल्ली भेज दिया स्पेशल ट्रेन में, जो उनको गाड़ी वापरने के लिए दिल्ली में. बट व्हाट वाज हिज रिएक्शन, उनकी रिएक्शन कैसी थी? तो उनका जो रिएक्शन था उनका बहुत खुशी था, और एक्चुअली क्या वो जैसा सर्विसेज हमारा पास इधर अवेलेबल नहीं था, तो लास्ट मिनट में जो करना था उनके लिए हिसाब से व्हीलचेयर जो रैम्प बना हुआ था वो लंबा रैम्प था, 10 फुट का रैम्प जो था गाड़ी के पीछे फोल्ड हुआ, वो महिंद्रा ने वो गाड़ी दिया था वॉयेजर, और उसके लिए गाड़ी उनके लिए खास मॉडिफाई किया हुआ था उनके. एक्चुअली जो इनका जो कंट्रोल है काफी सिंपल है, जो ये जो गाड़ी जो ऑटोमेटिक है, और इनका जो ब्रेक और एक्सेलेरेटर का फंक्शन हाथ में दिया हुआ है, या ऐसा आप खींचेगा तो एक्सेलेरेटर लग जाएगा और दबाएगा तो ब्रेक लग जाएगा, और उनका कन्वीनियंस के लिए काफी जो स्विचेस है, जो राइट साइड पे जो स्विचेस है, क्योंकि उनका राइट हैंड जो है हमेशा स्टीयरिंग पे रहेगा, उसका जो स्टीयरिंग नॉब है वो गाड़ी को स्टीयर पूरा कंट्रोल करेगा और लेफ्ट हैंड से गाड़ी ऑपरेट करेगा, तो इसलिए उनका जो स्विच का बटन दिया हुआ है, उनका हेडलाइट वगैरह सब यहाँ से ऑपरेट होते हैं, टर्निंग लाइट वहाँ से ऑपरेट है, हॉर्न ऑपरेट होता है, उनका ओवरटेकिंग का लाइट भी है, पूरा कंट्रोल यहाँ दिया हुआ है, तो जो फिंगर टिप्स पे पूरा कंट्रोल जहाँ है. और उनको जब भी चढ़न का जो जब भी हम लोग को एक्सेलेरेटर और
ब्रेक दोनों एक साथ में चलाना है तभी, यहाँ तो एक ऑक्सिलरी एक्सेलेरेटर दिया हुआ है, तो उनको सोच के उनका जो जो रिक्वायरमेंट है वो सोच सोच के एक एक चीज किया हुआ है। आणि सगळं हँडहेल्ड आहे, सगळं हातावरती आहे, त्यांना आधीच कायनेटिक चालवायची सवय असल्या कारणाने कदाचित त्यांना हा लेफ्ट हँड ची मोबिलिटी इझी गेली असेल। उसका जो कायनेटिक का कायनेटिक ऑल्सो उनको दो हाथ का जरूरत है, मगर यहाँ तो एक ही हाथ का जरूरत है क्योंकि एक्सेलेटर और ब्रेक एक ही हाथ पे है। और काफी उसका सेफ्टी फीचर जो है, जब भी कभी भी प्रॉब्लम होते है एक्सेलेटर ऐसा घुमाने वाला रहता था तो काफी तकलीफ हो सकता है कि एक्सेलेटर और ब्रेक एक ही टाइम में दबा सकते हैं, मगर इसका जो मूवमेंट है आप ब्रेक दबाने जाएगा तो एक्सेलेटर ऑटोमेटिकली कट हो जाता है, तो सेफ्टी के लिए तो बहुत सेफ है ये जो कंट्रोल्स है बहुत सेफ किया हुआ है। पण फक्त गाड्याच नाही, तुम्ही इतर बऱ्याच गोष्टी मॉडिफाय करून देता, छोट्या छोट्या गोष्टींपासून म्हणजे अगदी खुर्ची पासून ते स्विमिंग पूल मध्ये ह्याच्यासाठी सोनासाठी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी। अब जो स्विमिंग एक्चुअली वॉटर थेरेपी फिजिकली चैलेंज के लिए बहुत अच्छे होते है, और मेन जो चैलेंज होता है कि उनको पानी में डालना और निकालना वो काफी चैलेंजिंग होते हैं, तो उनके लिए जो पुणे पैराप्लेजिक रिहैबिलिटेशन सेंटर के लिए मैं उनके लिए एक स्विमिंग पूल का हॉइस्ट बनाया, जिसमें जो फिजिकली चैलेंज जो पर्सन है जो व्हीलचेयर से हॉइस्ट में डाल देते हैं और उनको पानी में डाल सकता है, और उनको फिर आदमी का असिस्टेंस का इतना प्रॉब्लम नहीं है, और इट इज 100% सेफ फॉर देम टू, दे ऑल्सो फील सिक्योर सिटिंग इन द हॉइस्ट rather than you know कोई उनको उठा के डालेगा तो काफी डर रहता है, तो इसमें काफी कॉन्फिडेंस रहता है कि वो पानी के लिए। मला या गाडी बद्दल थोडस सांगा, आणि मला हे पण हवंय की नक्की खर्च येतो किती एखादी गाडी जर मला मॉडिफाय करून घ्यायची असेल तर। ऍक्च्युअली जो ये गाडी जो पूरा मॅन्युअल है, स्कॉर्पियो महिंद्रा स्कॉर्पियो है, और इनका जो ब्रेक एक्सेलेटर और क्लच तीनों है, आप पेडल देखिएगा तो तीनों पेडल है यहाँ, और टोटली हैंड ऑपरेटेड है। इफ यू आप देखिएगा तो एक्सेलेट करेगा तो इसका जो बटन यहाँ है सेंसर है उसको बटन दबाएगा तो क्लच अंदर चले जाएगा और रिलीज होएगा। इसका जो खर्चा जो है ना इट ऐसा तो वेरिएबल है, ऐसा कुछ फिक्स खर्चा नहीं, इट कैन बी एनीवेयर बिटवीन यू नो 5000 टू 30000 और 35000, विच जो ऑल एवरीथिंग डिपेंड्स ऑन जिसका रिक्वायरमेंट है वो हिसाब से है। इट इज टोटली इट इज नॉट ऐसा नहीं है कि प्राइस लिस्ट है और इनको इतना खर्चा होएगा, ऐसा कुछ फिक्स नहीं, क्योंकि हर आदमी का हर फिजिकली चैलेंज आदमी का रिक्वायरमेंट अलग है, और उनके लिए खास एक्चुअली टोटली कस्टमाइज गाड़ी बना देते उनके लिए टू मेक ड्राइविंग कम्फर्ट फॉर हिम रादर देन यू नो इट हैज टू बी टोटली पर्सन बेस्ड। वो जो एक्चुअल जॉय ऑफ राइडिंग एक्चुअल जो खुशी है वो चलाने में, वो जैसा आप टेलर के पास जाएगा सिलाने के लिए और रेडीमेड लेने में काफी फर्क है, तो ये जो है हम लोग खुद का माप लेके खुद बना के उनको खुश रखने के लिए, उनको कंफर्टेबल रखने के लिए कि उनका जो ड्राइविंग एक्सपीरियंस है उनको खुशी मिलेगा। नमस्कार, समस्त महाराष्ट्रातील रसिकांना आणि अतुल्य शोच्या आवडत्या दर्शकांना माझा म्हणजेच प्रमोद पवारचा नमस्कार। अतुल्य शोचा हा कार्यक्रम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बघत असलेल्या रसिकांसाठी पुन्हा एक नवी पर्वणी आता दुसऱ्या भागाची। या दुसऱ्या भागामध्ये आम्ही असाच एक वेगळा शोध घेऊन आलेलो आहोत, आणि तो शोध लावलेला आहे ऑटोमोबाईल इंजिनियरनी। आपण शिक्षण सगळेच घेत असतो, पण त्या शिक्षणाचा आपण योग्य फायदा आपल्या समाजासाठी करतो का? उत्तर बहुंशी नाही असंच येतं, नाही का? पण खऱ्या अर्थाने ह्या आपल्या आजूबाजूला गाड्या चाललेल्या असतात, कितीतरी गाड्यांच्या जंजाळातून आपण प्रवास करत असतो,
आता ही गाडी चालवायची म्हटली की मग क्लच, ब्रेक, ऍक्सिलरेटर हे आलंच, म्हणजे दोन्ही पायांचा वापर करणं आलं ना. पण ही गाडी ज्यावेळेला पाय नाही आहेत ज्याला, त्याला चालवाविषयी वाटत असेल, त्याने काय करायचं? त्याच्या या दुर्दम्य इच्छाशक्तीला मार्ग दाखवलाय फर्डिनांड रॉड्रिक्स यांनी. यांनी या अशा प्रकारच्या गाड्यांमध्ये काही R&D केलेले आहेत आणि ती गाडी ह्या अशा अपंगांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत. आणि कित्येक अपंग त्याचा फायदा घेऊन आपलं नेहमीचं जीवन हे सुखकर करू शकलेले आहेत. पाहूया फर्डिनांड रॉड्रिक्स यांच्या या शोधाची अतुल्य कहाणी. फर्डिनांड रॉड्रिक्स, स्वप्न वास्तवात आणणारा विश्वकर्मा. अपंगत्व हा दैवाने दिलेला शापच, मात्र शारीरिक विकलांगता असूनही आपल्या व्यंगावर कुरघोडी करून सुदृढ माणसांना देखील लाजवेल अशी कामगिरी करणारे अनेक कर्तृत्ववान आहेत. समाजाच्या सहानुभूतीची अपेक्षा न करता उलटपक्षी ही माणसं समाजापुढे आदर्श बनून राहतात. मग अशा जिद्दी, मेहनती आणि सामर्थ्यवान व्यक्तींना स्वावलंबन मिळालं तर? याच विचाराने एक ध्येयवेडा माणूस पुढे आला, फर्डिनांड रॉड्रिक्स. ऑटोमोबाईल इंजिनियर फर्डिनांड रॉड्रिक्स मुंबईमधील नायगाव भागात वर्कशॉप चालवतात. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असणारे रॉड्रिक्स मनमिळाऊ आणि मैत्रीला जपणारे आहेत. आपल्या एका मित्राचं अपंगत्व पाहून त्यांच्या मनात विचार घोळू लागले की बुद्धी, जिद्द आणि मेहनतीची तयारी असूनही आपल्या मित्राला एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहावं लागतं. त्याने गमावलेलं त्याचं स्वावलंबन त्याला परत मिळालं तर? रॉड्रिक्स यांच्या डोक्यात विचारांनी थैमान घातलं आणि त्यातूनच निर्माण झाली अपंगत्वावर मात करणारी एक अद्भुत गाडी. रॉड्रिक्स यांनी गाडी मॉडिफाय केली आणि मित्राला भेट दिली. मला ते ऑटोमोबाईलची हमेशा शौक था, ऑटोमोबाईल इंजिनियर के हिसाब से, और मला इनोव्हेशन करायला हमेशा ते माझ्यामध्ये होतं की करायला काहीतरी करायला पाहिजे. आणि माझ्या मित्रासाठी मी असं गाडी बनवून घेतलं त्याच्या संगाती, आणि त्याच्यानंतर त्याच्या मित्राची गाडी केलं मी, आणि असं पुढे गेलं मी. आजच्या तारीख आम्ही सर्व पूरा मॉडेल आम्ही केलेलं आहे. मित्राला दिलेल्या या स्वावलंबनाच्या देणगीनंतर रॉड्रिक्स जास्त झपाटले गेले आणि वेगवेगळ्या अपंगांसाठी त्यांनी त्यांच्या गरजांनुसार गाड्या मॉडिफाय करायला सुरुवात केली. पहिला समजून घेतो ते काय काय मॉडिफिकेशन करायला लागेल, त्याला सेफ पण व्हायला पाहिजे आणि कम्फर्टेबल पण व्हायला पाहिजे, आणि तेच विचार घेऊन आम्ही मॉडिफिकेशन करतो. आणि गाडीचं बनवच्या नंतर आम्ही त्याला ट्रेनिंग पण देतो गाडी चालवायला. दोनही पाय नसलेल्यांसाठी ABC अर्थातच ऍक्सिलरेटर, ब्रेक आणि क्लच ही गाडीतली यंत्रणा न बदलता त्यावर वेगळी यंत्रणा बसवून या गोष्टी हाताशी आणल्या. प्रत्येक गाडीमध्ये क्लच, ब्रेक, ऍक्सिलरेटर असतात. या पायाद्वारे नियंत्रित केल्या जाणाऱ्या तिन्ही क्रिया रॉड्रिक्स यांनी केवळ एका हँडलद्वारे एका हाताच्या मुठीत नियंत्रित केल्या. हँडल पुढे ढकलल्यावर ब्रेक लागतो आणि हँडल मागे केल्यावर ऍक्सिलरेटर कार्यान्वित होतो. क्लचचा वापर गिअर लिव्हरवर देण्यात आलेल्या एका बटणाद्वारे केला जातो. दोन्ही पायाने अपंग असणाऱ्यांसाठी ही सर्व नियंत्रण हातात दिली जातात, परंतु डाव्या पायाने अपंग असणाऱ्यांसाठी हाताने नियंत्रित केला जाणारा फक्त क्लच दिला जातो. उजव्या पायाने अपंग असलेल्यांसाठी हाताने नियंत्रित केला जाणारा ब्रेक आणि ऍक्सिलरेटरच दिला जातो. आमचं जो ते काम केलेलं आहे ते RTO अप्रूव्ह पण आहे. आम्ही RTO वरून अप्रूव्ह केलेलं आहे, ARI वरून पर सर्टिफाय झाला. व्यंग कोणतंही असो, समोरच्या व्यक्तीला स्वतः गाडी चालवता यावी याकडे रॉड्रिक्स यांचा जास्त कल राहिला. दैवाने दिलेल्या कमतरतेवर मात करण्याची जिद्द ज्यांच्या अंगी आहे अशांना आपल्या अक्कल हुशारीने आपण पंख दिले तरी ह्याच व्यक्ती सर्वसामान्यांप्रमाणे आयुष्य जगतील
किंबहुना सामान्यांपेक्षा जास्त काही करून दाखवतील ह्याच उद्देशाने रॉड्रिक्स काम करत राहिले आणि गेल्या 25 वर्षांमध्ये त्यांनी 1000 जास्त गाड्या मॉडिफाय केल्या. 2-3 दिवसाला लागतो एकच गाडी बनवायचा बनायला लागतो. पहिला मी ते पहिला बनवून घेतो, त्याच्यानंतर चेकिंग करतो, त्याच्यानंतर काढून परत पेंटिंग करून परत फिट करतो आणि त्याच्यानंतर ते गाडी अपंगसाठी बी बनवून देतो आणि त्याला टेस्ट देतो आणि त्याला ड्रायव्हिंग थोडा शिकून नंतर त्याच्यानंतर गाडी त्याला हातात देतो मी. निस्वार्थी भावनेने काम करणाऱ्या रॉड्रिक्स यांच्या समोर रोज नवं आव्हान उभं असतं आणि अतिशय कमी खर्चात आणि कमी वेळेत रॉड्रिक्स त्यातून मार्ग काढतात. स्वाभाविकच अशा माणसाशी जोडली गेलेली व्यक्ती त्यांना कधीच विसरू शकत नाही. माझा ट्रेन मध्ये ऍक्सिडेंट मध्ये अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला होता आणि जागेवरच दोन्ही पाय खतम झाले होते. 7 वर्ष मी घरी बसून राहिलो. नंतर 1997 मध्ये मला नवीन धंद्याची संधी आली तर मला गाडी जी आहे तेव्हा विचारायला मिस्टर फर्डिनांड रॉड्रिक्सचा मित्र भेटला विनोद नरोना म्हणून आणि त्यांनी मला सल्ला दिली की तुम्हाला तुमच्यासाठी गाडी हवे तर तुम्ही या माणसांना भेटा. आता फर्डीच्या महत्वाचं काय आहे की नुसतं ऑटोमोबाईलमध्ये जे काय मॉडिफिकेशन करायचं आहे गाडीमध्ये ते टेक्निकल करतो, त्याशिवाय आमच्यासारखं हँडिकॅप माणूस आतमध्ये कसं शिरू शकणार, बाहेर कसा निघणार, आमची सेफ्टी वगैरे त्याच्या लक्षात असतात. फर्डीचं म्हणजे आमच्यासारखं हँडिकॅप माणूससाठी तर ते एक देवता समानच माणूस झाला. मला 2 पायामध्ये पोलिओ आहे. लहानपणीच पोलिओ झाला होता, 9 महिन्याचा होतो तेव्हापासून पोलिओ झाला होता. मी पेपरमध्ये आर्टिकल त्यांच्या फर्डीच्या सरचा बघितला, त्यांना नंतर कॉन्टॅक्ट केला, त्यांनी मला गाडी बनवून दिली, मी गाडी आणली, शिकवली मला गाडी शिकवायला, ते स्वतः आले माझ्या बरोबर, मला प्रॅक्टिस करवली आणि आता मी स्वतः गाडी चालवतो. सकाळी उठून मी देवाला नंतर थँक्यू म्हणते, फर्डी सरला पहिला थँक्यू म्हणते. 2003 ही गाडी चालवते आणि काही प्रॉब्लेम नाहीत, रश आहे, ट्रॅफिक ही एकदम मस्त गाडी चालू येते. याच्यापेक्षा आतापर्यंत मी खूप माणसं आम्हाला सांगितले की तुम्हाला गाडी मॉडिफाय करून देतो, अशी करून देतो, तशी करून देतो, काही सक्सेस होत नाही. फक्त हाच एक युनिट आहे जो पूर्ण ड्रायव्हिंगचे जे स्किल्स असतात त्यांनी टेक ओव्हर केले आहेत. याच्यापेक्षा कुठलीही चांगली सिस्टम आतापर्यंत मी बघितली नाही. रॉड्रिक्स यांनी बनवलेली गाडी जेव्हा ही मंडळी चालवतात तेव्हा शेजारच्या गाडीवानांना कल्पनाही येत नाही की ही गाडी शारीरिक विकलांगता असलेली व्यक्ती चालवते. दोनही पाय नसलेल्या व्यक्तींसाठी रॉड्रिक्स यांनी गाडी मॉडिफाय केली पण त्या पुढे जाऊन अशा व्यक्तींना आपली व्हीलचेअर स्वतः बंद करून गाडीच्या टपावर ठेवता यावी यासाठी एक स्वयंचलित यंत्रणा गाडीच्या टपावर बसवली, जेणेकरून केवळ एक कळ दाबताच अशा व्यक्तींची व्हीलचेअर अतिशय योग्य पद्धतीने गाडीच्या टपावर बांधली जाते आणि प्रवास पूर्ण झाल्यावर ती पुन्हा खाली आणता येते. तुम्ही बघाल आता बघितलं की मी कशा इकडपर्यंत आलो आणि ही गाडी माझ्या सरकार न पाया असताना कशी त्यांनी सोय करून दिली ते तुम्ही बघा. माझ्या डाव्या हातात त्यांनी क्लचची स्विच दिली गिअर बरोबर, म्हणे गाडी चालू करताना मी ॲक्सिलेटर दिला की पहिला मी क्लचची स्विच दाबून गिअर चेंज करेल, तशीच त्यांनी मला सायमल्टेनियसली दुसरी एक क्लचची स्विच दिलेली हातात इकडे वरच्या लिव्हरवरती. हे माझा लिव्हर म्हणजे ते माझं ॲक्सिलेटर किंवा ब्रेक दोन्ही झालं, त्याला मी ओढलं तर ॲक्सिलेटर झालं आणि दाबलं तर ब्रेक झालं. त्याशिवाय त्या लिव्हरवरती त्यांनी मला लाईट स्विच, हेडलाईट सगळं दिलेलं आहे, सिग्नल लाईट सगळं लाईट वगैरे दिलेलं आहे. फर्डीने एक वस्तू खास लक्ष ठेवली की जेव्हा पण हे डिव्हायसेस बनवलं आहे तेव्हा ओरिजिनल जे त्याचे गिअर क्लच वगैरे आहेत ब्रेक त्याला काहीच टेम्पर नाही केलंय, म्हणून नॉर्मल ड्रायव्हर सुद्धा ही गाडी चालवू शकतो. बुद्धिचातुर्यामुळे जगापुढे आदर्श ठरलेले विश्वविख्यात भौतिकशास्त्रज्ञ स्टीफन हॉकिन्स यांनी मुंबईला भेट दिली. त्यावेळी त्यांच्या अत्याधुनिक व्हीलचेअर सकट त्यांना मुंबईत सहज फिरता यावं यासाठी ब्रिटिश एम्बसीने महिंद्रा अँड महिंद्रा या कंपनीला विशेष अर्जव केली. कंपनीने तात्काळ रॉड्रिक्स यांना हे काम सोपवलं आणि केवळ स्वतःच्याच नव्हे तर आपल्या देशाला अभिमान वाटावा अशी मॉडिफाईड गाडी रॉड्रिक्स यांनी तयार केली. एअरपोर्टवर स्टीफन हॉकिन्स जेव्हा या गाडीतून स्वतःहून बसले त्यावेळेचा त्यांच्या डोळ्यातला आनंद
फर्डिनांड रॉड्रिक्स यांच्यासाठी अविस्मरणीय ठरला. स्टीव्हन हॉकिंग तो सायंटिस्ट आला होता मुंबईला आणि त्याच्यासाठी मी गाडी बनवलं आणि ते प्रमाणे ते गाडी त्याचं व्हीलचेअर स्वतःच चालून गाडीमध्ये घेतलं ते आणि ते मला वो इतना खुश था वो करणे मे कि वो बहुत अच्छा था कि हम लोग के लिए हम लोग इंडिया के लिए भी बहुत अच्छा था. गाड्यांव्यतिरिक्त हॉस्पिटलमध्ये अंथरुणाला खिळलेल्या व्यक्तींना उचलून खुर्चीवर बसवता यावं किंवा त्यांच्या प्रातर्विधीसाठी इतरांना जास्त कष्ट पडू नयेत यासाठी रॉड्रिक्स यांनी हायड्रॉलिक पॉवरवर चालणाऱ्या पेशंट हॉइस्ट या यंत्राची निर्मिती केली. क्वाड्रप्लेजिक साठी मी बनवलं. जब वो बिस्तर पे है अभी ये स्लिंग उनके नीचे डाल देते है और बाद में उसको उठा के स्लीपिंग पोजिशन में उठा के उनको व्हीलचेअर के ऊपर बिठा के सिटिंग पोजिशन में आ जाएगा. और याचात पण दुसरा पण स्लिंग आहे ते टॉयलेट स्लिंग आहे ते त्याला टॉयलेटला घ्यायला असेल आणि ते त्याला साफ करायला लागेल ते स्लिंग ते कामामध्ये येणार. आणि दुसरं ते टॉयलेटमध्ये घेणार तर हे पण असं आहे की आम्ही ते समोरचं आहे ना ते खुलतात आणि टॉयलेटसाठी ते खमोड असेल ते त्याच्या बाजूला बरोबर मध्येच जाणार. अपंगांच्या व्यंगावर मात करून त्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करणाऱ्या रॉड्रिक्स यांनी आपल्या नेरूळच्या जागेत अपंगांसाठी अनेक सोयी सुविधा असलेलं फार्म हाऊस तयार केलं. या विश्वकर्म्याच्या या नंदनवनाचं नाव ब्लेसिंग असं ठेवण्यात आलं. आज फर्डिनांड रॉड्रिक्स यांचे अनेक मित्र सुट्टीचा आनंद लुटण्यासाठी ब्लेसिंगला भेट देतात. या फार्म हाऊस मध्ये प्रत्येक गोष्ट अपंगांच्या सोयीनुसार केलेली आहे. जिथे वर चढायला पायरे आहेत तिथेच त्याच्या शेजारी व्हीलचेअर नेण्याजोगा रॅम्पही आहे. घरात आल्यावर अपंगांसाठी आणलेली आणि सोयीनुसार मॉडिफाय केलेली विजेवर चालणारी स्कूटर आहे. या स्कूटरवर बसून घरभर फिरणं अगदी सोपं होतं. टॉयलेटमध्ये देखील सर्व सुविधा अपंगत्वाचा विचार करून केल्या गेल्या. किचनची रचना स्कूटर वरून आलेल्या व्यक्तीला सहज काहीही घेता यावं या दृष्टीने करण्यात आली आहे. बाहेर छानशी बाग आहे. बास्केटबॉल क्रिकेट खेळण्यासाठी पुरेशा सुविधा आहेत. एकूण काय तर रॉड्रिक्स यांचा कोणताही अपंग मित्र ह्या घरात कोणाच्याही आधाराशिवाय पिकनिकचा आनंद लुटू शकतो. हे आमची नवीन दुनिया. फर्डी रॉड्रिक्सनी सजवलेली आमची नवीन दुनिया. इथे आम्ही कधीही येऊ शकता आणि आमचे मजा लुटू शकता. मी 7 वर्ष घरी बसून राहून वैतागलो होतो. जेव्हा घरून बाहेर पडलो मग फर्डी रॉड्रिक्सनी आमची गाडी मॉडिफाय करून दिली. मला 100% मोबिलिटी दिली. त्याचा भरपूर उपयोग करून आम्ही आमचं हे त्याच्या बनवलेल्या फार्म हाऊस वरती आले आणि आम्ही एन्जॉय करतोय. इथे आम्ही येऊन आम्हाला त्यांनी सगळी अशी सोय करून दिली आहे का हँडिकॅप लोकांना काही प्रॉब्लेम येऊ शकणार नाही. जे आमच्यासाठी सुविधा केली आहे इकडे रॅम्प बनवला आहे तर इझिली आम्ही चढू शकतो. काही प्रॉब्लेम येत नाही इकडे. आणि दुसरी सर्व एवढी व्यवस्था केली आहे. गार्डन आहे इकडे मोठा पाठीमागे. तिकडे आम्ही क्रिकेट खेळते, गाडी फिरवते, त्यांची गो कार्टिंग करतात तर लय आनंद भेटते. अपंगत्वामुळे ज्या व्यक्तींना पिकनिक पार्टी एन्जॉय करता येत नाही अशांसाठी मोठं रिसॉर्ट बांधण्याची रॉड्रिक्स यांची इच्छा आहे. थँक्स फर्डी. आता मी तिला ती सांगत होता की इकडे आलं फर्डीने सगळी सोय केली किती बरं वाटतंय आम्हाला. हे घेऊन मी बेडरूम मध्ये सुद्धा गेलो, बाथरूम मध्ये गेलो. मला पाणी पियायचं आहे, काही करायचं आहे, मी याच्यावर जाऊ. म्हणजे माझी वाईफ तर अजिबात मला त्रास नाही द्यायला लागला. मॅन अँड मशीन एक झाल्याशिवाय जीवनाचा वेग धरणं कठीण असतं. अपंगत्वामुळे वेगाशी संबंध नसलेल्यांना रॉड्रिक्स यांच्या प्रयत्नांमुळे मोबिलिटी मिळाली. मित्र जोडले गेले, नाती घट्ट झाली, कौतुकाची थाप नेहमीच मिळाली. मोठमोठ्यांचे आशीर्वाद कौतुकांनी भरलेल्या पत्राद्वारे मिळत गेले. राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय प्रशस्तीपत्र, पुरस्कार, सन्मान यांनी फर्डिनांड रॉड्रिक्स यांचा नेहमीच गौरव केला.
त्यांना मिळालेलं युनिव्हर्सल डिझाईन अवॉर्ड, इकॉनॉमिक डेव्हलपमेंट फोरमचा ग्लोरी ऑफ इंडिया हा सन्मान आणि स्टीफन हॉकिन्स यांना दिलेल्या गाडीबद्दल ब्रिटिश काउन्सिलचं प्रशस्तीपत्र विशेष उल्लेखनीय आहे. पहिला जो अवॉर्ड मिला हमको जो युनिव्हर्सल डिझाईन अवॉर्ड मिला था कि हम लोग जो अपंग लोग के लिए डिजाइन करते हैं, हम लोग ने काफी रैम्स बनाया, इनोवेटिव डिवाइसेस बनाया. ग्लोरी ऑफ इंडिया अवार्ड मिला, इंटरनेशनल अवार्ड मिला उनका. रॉड्रिक्स यांच्या फेरो इक्विप या कंपनीला आयएसओ 9001:2008 हे सर्टिफिकेटही प्राप्त झालेलं आहे. आपल्या अफाट कर्तृत्वाचा कैफ चढू न देता आपलं कार्य निष्ठेने करत राहणारे फेर्दिनांड रॉड्रिक्स नेहमी इतरांचाच विचार करत असतात. आपल्या नेरळच्या फार्म हाऊस बरोबरच रॉड्रिक्स यांनी नेरळला एक वर्कशॉप देखील बनवलाय. गावखेड्यातल्या अपंग व्यक्तींना देखील स्वयंसिद्ध बनवावं, त्यातूनही अपंगांच्या इच्छाशक्तीनुसार त्यांना इंजिनिअरिंगचं ट्रेनिंग देऊन स्वयंरोजगाराची सोय करावी हा यामागील उद्देश. जो वर्कशॉप हम लोग नेरळ में बनाया तो इसलिए बना कि रूरल एरिया में जो फिजिकली चैलेंज है उनको फायदा होएगा. अपंगांच्या गरजा ओळखून रॉड्रिक्स यांनी अनेक यंत्र बनवली आहेत. यात व्हेइकल हँड कंट्रोल, स्विमिंग पूल होस्ट, व्हीलचेअर होस्ट, व्हीलचेअर व्हर्टिकल लिफ्ट, ऍक्सेसिबल ट्रान्सपोर्ट, पोर्टेबल रॅम्प या सर्व सुविधांमुळे अपंगांना स्वतः किंवा त्यांना सांभाळणाऱ्या व्यक्तींना अनेक अडचणींवर मात करता येते. Those of you who would like to share your innovative ideas and help the physically challenged in any way are most welcome to contact me at my website at www.handicappeople.com and let us make a difference to all the physically challenged all over India. We care for your mobility, safety and independence. या ब्रीदवाक्याशी एकनिष्ठ राहून अपंगांसाठी सतत झटणारा, नवनवीन यंत्रांचे शोध लावून अपंगांच्या बंधनांवर कुरघोडी करणारा, शारीरिकदृष्ट्या परिपूर्णतेचा अभाव असणाऱ्यांना स्वयंसिद्ध बनवणारा, दैवाने धाडलेला हा विश्वकर्मा अर्थातच ऑटोमोबाईल इंजिनियर फर्दिनांड रॉड्रिक्स. For more information, you can log on to Ferdi's website. That's www.handicappeople.com. Here's a little song I wrote. You might want to sing it note for note. Don't worry, be happy.